Good afternoon, all of you. Let me start. So in the morning lecture, we will see the curl tracing given by polar coordinate. Curl tracing given by the polar coordinate, we see some curve. Okay, आणि तुम्हाला म्हणलं होतं की टेलिग्राम ग्रुपला मला फोटो टाका. फक्त 19 जणांनी मला फोटो टाकले. ते कुठे जणांनी मला गरज नसेल तर मला पण गरज नाहीये. टेक द नेक्स्ट क्वेश्चन. जे 19 जणांनी टाकलाय त्यांच्यासाठी फक्त सांगतोय. काही काहींनी कर असा काढलाय. हा जो कर आहे इथे येऊन असा काढलाय. मित्रांनो इथून पास होतोय कर. इथून काय होतोय पास. पास म्हणजे असा दाखवायचा रे. असा कर काढायला आला तुम्हाला. बरोबर आहे. असा नाही करायचा. ओके ज्यांचं झालं असेल त्यांनी करेक्शन करा. दुसरा कर ह्या ठिकाणी हा कर इथून पास होतोय इथे येतोय. मान्य काहींनी असा काढलाय. कसा एकदम एकदम टच होतोय. याचा अर्थ असा नाही की इथे टँजेंट कुठे दिसतो रे. आहे का टँजेंट. टँजेंट दिसतच नाहीये. मग हे जे चुकलंय ते करेक्शन करा. म्हणजे काय करणार करेक्शन. ह्याला थोडस अलीकडे टच करून न्या. म्हणजे हा जो कर्व आहे त्याला इनो मोठा करतो. असं करून थोडस टच करून येते ना. लक्षात. हॅलो त्याला टच करा. डायरेक्टली इथून डायरेक्ट असं नका करू. ते चुकलंय. हे चुकलंय तुमचं. लक्षात. आता मी दाखवू शकतो कोणी काय काय केलंय ते. ओके पण ते दाखवायला गेलं तर अर्थ त्याच्यामध्ये जाईल आणि आपल्याला परत चुकेल. ओके सो वी गो टू द नेक्स्ट क्वेश्चन. झालंय सगळ्यांचं. वी गो टू द नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट इज क्वेश्चन नंबर. क्वेश्चन नंबर थर्ड. क्वेश्चन नंबर थर्ड. टेक द करेक्शन. हा ते करेक्शन करा जरा तुम्ही. मी सांगितलं पण आहे बऱ्यापैकी लोकांना. ओके थर्ड क्वेश्चन. रेस आर इज इक्वल टू ए टाइम्स 1 + sin θ. आर इज इक्वल टू ए टाइम्स 1 + sin θ. सेम सिमेट्री. सो वेर द सिमेट्री. येस वेर द सिमेट्री. आपण मोस्टली तुमचा जो कर आहे पा. मोस्टली जो तुमचा कर आहे मी पाहणार आहे आर इज इक्वल टू ए प्लस बी साईन ऑर कॉस. साईन ऑर कॉस. दिस कर डिवाइड इन टू 3 पार्ट. फर्स्ट पार्ट इज ए इक्वल टू बी. आता जे आपण सॉल्व्ह करतो ते. सेकंड पार्ट इज ए ग्रेटर दॅन बी अँड थर्ड पार्ट इज ए लेस दॅन बी. ओके फर्स्ट पार्ट इज ए इक्वल टू बी. सेकंड पार्ट ए ग्रेटर दॅन बी अँड थर्ड पार्ट ए लेस दॅन बी. सो आपण हा पार्ट पाहणार आहे ए इक्वल टू बी. सो यू जस्ट गॉट दॅट कर टर्म. सो व्हॉट इज सिमेट्री. कर इज सिमेट्रिक अबाउट. कर इज सिमेट्रिक अबाउट. येस हा. कर इज सिमेट्रिक अबाउट. कर इज सिमेट्रिक अबाउट. व्हेरी गुड. डोक्यात दगड घाला प्रत्येकाचे. प्रत्येकाचे इनिशियल लाईन असणार का रे टर्मांनो. थीटा इक्वल टू काय टाकणार. फाय मायनस थीटा. म्हणजे हे इक्वेशन चेंज होणार नाही. 3 टाइपची सिमेट्री. पहिली टाइप सिमेट्री कुठली आहे. अबाउट दी इनिशियल लाईन. अबाउट दी थीटा इक्वल टू फाय बाय टू. इथे साईन कंटेन आहे. सिमेट्रिक अबाउट थीटा इक्वल टू फाय बाय टू. थीटा इक्वल टू फाय बाय टू कसं काढलं. So just replace theta equal to pi minus theta. We got that r equal to a times 1 plus sine pi minus theta. What is sine pi minus theta? It's again sine theta. So we got that r times 1 plus sine theta. Equation remains unchanged. So it is symmetric about theta equal to pi by 2. Mute current. It is a symmetric about theta equal to pi by 2. Clear? Hello? Yes, sir. Okay, then second point. To find tangent. For tangent, so r equal to a 1 plus sine theta. So put r equal to 0. So this implies a times 1 plus sine theta is equal to 0. So 1 plus sine theta is equal to 0. So sine theta is equal to
minus 1. So theta equal to sine inverse of minus 1. When the angle is minus 1, when the angle is minus 1, at the time pi by 2, 3 pi by 2, 5 pi by 2, so on. So tangent are, so tangent is theta equal to pi by 2. Okay, tangent is theta equal to pi by 2. The next point, third point is a table. So we just draw the table. Theta r. So theta equal to 0, pi by 2, pi, 3 pi by 2. So theta equal to r. When theta equal to 0, what is the value? Theta equal to 0, sine 0, 0. So we got the a. Okay. For pi by 2, we got the 2a. For pi, we got a. And 3 pi by 2, we got the value is 0. Okay, so pi by 2 is 1 and 3 pi by 2 is minus 1. So, we got this value. So, here for theta equal to 3 pi by 2, r become, r is equal to 0. Hence, curve passing through origin. Okay, now just we have traced the curve. Okay, so we got that theta equal to 0, theta equal to pi by 2. Theta is equal to pi and theta equal to 3 pi by 2. Tumcha curve kasa hai? Curve is symmetric about theta equal to pi by 2. Manje ha pi by 2 line hai, la symmetric hai. Pude, theta equal to pi by 2 ha tangent hai, ha tangent la touch karna rahe. Manje ha jo pi by 2 hai, manje ha pi by 2, 3 by 2 la touch karna rahe. So tumcha curve kudun pass hona rahe? Okay, what is maximum value? What is maximum value of this curve? R equal to 2a. म्हणजे हा पॉइंट का झाला 2a pi by 2. तुमचा इथून कर तुमचा पास होणार आहे. हा पास झाला बरं का? आता असं काढताल. असं नाही काढायचं. ओके? नंतर तो 0 ला कुठे जातोय? 0 ला जातो a आणि pi ला कुठे जातो? Pi ला जातो a. सो जस्ट जॉईन दिस टू पॉइंट्स. Joining these two points. So what is this point? What is this point? So this point is A0. This point is A pi. Itparant the clear dale. Hello? Itparant the clear aatka. Yes sir. तुमचं कर टेंजेंट काय हा पाय बाय 2 लाइन टेंजेंट आहे म्हणजे पूर्ण लाइन टेंजेंट मग तुमचा कर इथे येऊन हा टेंजेंटला टच करा आणि तो 0 ला जातोय बरोबर आहे परत इथून सेम इथेच आणि तुमच्या टेंजेंटला टच करणार सो दिस इज द कर ऑफ r इक्वल टू a टाइम्स 1 प्लस sin थीटा Clear? Hello. Yes. Hello. Are you clear, ka? Yes, sir. Yes, sir. Okay, okay.
तो कर काढताना ज्यांनी ज्यांनी चुकले त्यांनी करेक्शन करून घ्या बरं का. काही जणी या ठिकाणी डायरेक्टली एंट्री मारली, मी एंट्री मारलेली नाही या ठिकाणी. काही जण डायरेक्टली इथे असं काढणार, असं नाही काढायचं. या ठिकाणी काय होतो तो कर हा टच होऊन पुढे जातोय. पुढे जाऊ. हॅलो हॅलो झालं समजलं सगळ्यांना. जस्ट सिमेट्री, प्रत्येक वेळेस मेंढ्यासारखं जाऊ नका. मेंढ्यासारखं तुम्ही मेंढे नाही, तुम्ही माणूस आहात हे लक्षात ठेवा. फक्त सिमेट्री रूल लिहून दिले त्या रूल प्रमाणे चेक करा वेदर द कर्व इज सिमेट्रिक अबाउट इनिशियल लाईन ऑर वेदर कर्व इज सिमेट्रिक अबाउट द पोल ऑर theta equal to pi by 2. Okay, so similarly we solve the fourth example. R equal to a times 1 minus sine theta. Okay, so R equal to a times 1 minus sine theta. What is symmetry? What is symmetry? What is symmetry? Yes. What is symmetry? Curve is symmetric about theta equal to pi by 2. As we put theta equal to sine pi minus theta, we just, your equation is not change unchanged. So this is nothing but symmetry about theta equal to pi by 2. Then next, second, put r equal to 0. We got a times 1 minus sine theta is equal to 0. So that is sine theta is equal to 1. So what is the value of theta? Is sine inverse of 1. When your angle is 1, when your angle is 1, at the angle, just only pi by 2. Sorry. In last example, STMT, sorry. When the angle is minus 1, when the angle is minus 1, HMD, sorry. 3 pi by 2. What is the angle? Shukla, तुम्ही सांगितलंच नाही मला काय आहे. HMD, sorry. इथं काय 3 pi by 2. मग तुमचं टँजंट काय ना 3 pi by 2. 3, 4, 5, 6, 7. 4 चा डिफरन्स 7 pi by 2. नंतर 7 and 4 11. 11 pi by 2. And continue in this one. म्हणजे हा ही पूर्ण तुमचं टँजंट काय झाला 3 pi by 2. म्हणजे दिस इज अ टँजंट. Okay, sorry, just take the correction. Okay, currently sin pi by 2 is 1, na? Correction, sorry. Hello, correction. Hello? Yes, sir. Yes, sir. Okay. So we got that just sin pi by 2, 5 pi by 2, 9 pi by 2. Hey, zale tumche tangent. So tangent is. Theta equal to pi by 2. Tangent betla, tisra point ka hai de? What is third point? A table. Third point ka hai? Table. Table theta
आर जीरो पाई बाय टू पाई थ्री पाई बाय टू. सो व्हेन यू पुट थीटा इक्वल टू जीरो साइन जीरो इक्वेशन का आर इक्वल टू ए टाइम्स वन माइनस साइन थीटा. व्हेन थीटा इक्वल टू जीरो साइन जीरो जीरो सो वी गॉट द ए. व्हेन थीटा इक्वल टू पाई बाय टू साइन पाई बाय टू वन वी गॉट द आंसर जीरो. साइन पाई इज जीरो साइन जीरो जीरो साइन पाई इज जीरो ना सो वी गॉट द ए. साइन थ्री पाई बाय टू इज माइनस वन सो वी गॉट द आंसर इज टू ए. ओके सो हियर फॉर थीटा इक्वल टू पाई पाई बाय टू वी गेट आर इक्वल टू जीरो हेंस हेंस कर्व पासिंग थ्रू हेंस कर्व पासिंग थ्रू टू ओरिजिन कर्व पासिंग थ्रू ओरिजिन. ओके सो जस्ट वी ट्रेस द कर्व फ्रॉम द इंपॉर्टेंट पॉइंट वी ट्रेस द कर्व. ओके so what is theta here is 0 here is theta equal to pi by 2 here theta is equal to pi here theta is equal to 3 pi by 2. okay now what is the r pa tangent ka hai tangent ka hai tilungu tangent ka hai pi by 2 is the tangent so this is the tangent. okay now what is the maximum point maximum value r kashe 2 a la 2 kashe la 3 pi by 2 la mhanje ha ka jala हा पॉइंट का झाला 2a 3 पाई बाय 2. थीटा 0 ला कुठे टच होतोय ए ला. थीटा पाय ला कुठे टच होतोय ए ला. सो दिस पॉइंट इज ए 0 दिस पॉइंट इज ए पाय. वी आर जॉइनिंग दिस पॉइंट joining this point we got that. okay neha pude kud jatoy ha pude kud jatoy ha pude kud jatoy yes पुढे कुठे जातोय पाय बाय टू ला. मग पाय बाय टू ला काय होणार पाय बाय टू ला काय होणार पाय बाय टू ला काय होणार टेंजेंट असा टच होणार बरोबर आहे. इकडे गेला सॉरी हा इकडे टच होणार. Okay, so this is r equal to a times 1 minus sine theta. थोड़ा सा शेप चुकला वरती प्लीज तुम्ही करेक्ट करा. सॉरी फॉर दैट. ओके अंडरस्टैंड. हेलो कळलं का. यस सर. ओके गुड.
यस बोला काय प्रॉब्लेम पुढे जाऊ हॅलो यस सर ओके वा आतापर्यंत हे जे काय चार एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केले ते सगळे एक्झाम्पल कसे होते सगळे एक्झाम्पल कसे होते आर इक्वल टू ए प्लस बी कॉस थीटा किंवा साईन थीटा सगळे एक्झाम्पल काय होते ए इक्वल टू बी होते बरोबर ना ए इक्वल टू बी म्हणून तो ए टाइम्स वन प्लस कॉस थीटा और साइन थीटा आता बरोबर अशी एक्झाम्पल होते आलं लक्षात हॅलो यस सर आता आपण ए ग्रेटर दॅन बी किंवा ए लेस दॅन बी हे चेक करूया सो या चेक द एक्झाम्पल नंबर फाईव्ह ट्रेस द कर्व R equal to A plus B cos theta, where the condition is A greater than B. Where the condition is what? A greater than B. Condition is A greater than B. ए ग्रेटर दॅन बी म्हणजे एक्झाम्पल कशा प्रकारचे असतात बघा मी एकच एक्झाम्पल सॉल्व्ह करून देणार पुढचं एक्झाम्पल तुम्ही स्वतः सॉल्व्ह करायचंय पुढचं एक्झाम्पल सपोज आर इक्वल टू थ्री प्लस टू कॉस थीटा आर इक्वल टू फाईव्ह प्लस फोर साईन थीटा आर इक्वल टू सिक्स प्लस टू कॉस थीटा आता एवढं तर कळलंय तुम्हाला आता मी एक चला आर इज इक्वल टू वन प्लस कॉस थीटा कसा असणार आहे ग्राफ जर मला जर एकाच ह्याच्यामध्ये काढायचं ठरला आर इज इक्वल टू वन प्लस कॉस थीटा कसा असणार आहे सो दिस इज वन प्लस कॉस थीटा ग्राफ आलं लक्षात हॅलो यस सर दिस ग्राफ इज व्हॉट आर इज इक्वल टू वन प्लस कॉस थीटा दुसरा ग्राफ काढायचं म्हटलं तर काय येणार आहे दिस इज अ सेकंड ग्राफ व्हॉट इज दिस इक्वेशन ऑफ दिस ग्राफ व्हॉट इज दिस इक्वेशन ऑफ दिस ग्राफ आर इज इक्वल टू वन मायनस कॉस थीटा वन मायनस कॉस थीटा पुढचा ग्राफ काढायचा म्हटला पुढचा ग्राफ काढायचा असला तर काय दिस इज द अनदर ग्राफ सो व्हॉट दिस ग्राफ आर इज इक्वल टू वन प्लस साइन थीटा प्लस साइन थीटा ओके आणि त्याच्या पुढचा ग्राफ काढायचा ठरला सो व्हॉट दिस ग्राफ इंडिकेट दॅट हा ग्राफ कुठला झाला वन मायनस साइन थीटा म्हणजे प्रॉबेबली तुम्हाला ग्राफ कसा असेल हा तर कळालाय मग हा जो ग्राफ आहे थ्री प्लस टू कॉस थीटा कसा असणार आहे या टर्म मध्ये यासारखा फाईव्ह प्लस फोर साइन थीटा कसा असणार आहे या प्रकारे सिक्स प्लस टू कॉस थीटा या प्रकारे सिक्स मायनस कॉस थीटा कसा असणार आहे या प्रकारे प्रॉबेबली एवढं तर कळालं की ग्राफ कशा प्रकारे असेल ओके आता आपण ग्राफ आता हा ए प्लस बी कॉस थीटा ए ग्रेटर दॅन बी ग्राफ कसा असणार आहे ग्राफ कसा असणार आहे अशा प्रकारे ग्राफ असेल अशा प्रकारे काहीतरी ग्राफ असेल बरोबर आहे अशा प्रकारे काहीतरी ग्राफ असेल तर आपण पाहूया तो ग्राफ कसा येतो ओके सो जस्ट वी चेक द सेम
जे आता प्रेझेंट आहेत त्यांनी जे ऑप्शन आहे त्यांना एक निरो सांगायचा, उद्या त्यांना मॅथ्स लेक्चर अटेंड करायचं नाही. फक्त व्हॉटर मे बी युअर प्रॉब्लेम, सक्सेसफुल पीपल कधी रिझन सांगत नाही, अनसक्सेसफुल पीपल नेहमी रिझन सांगत असतात. नेहमी रिझन, सर हेच झालं, रेंजेस नाहीये, सर हेच प्रॉब्लेम आहे, तेच प्रॉब्लेम आहे. मात तुम्ही स्वतः करायची, आम्ही नाही करायची. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुम्ही जे आता इथे प्रेझेंट आहेत ते कोणाला, तुमच्या जे आज ऍबसेंट आहेत कोण माहिती कोण कोण ऑप्शन, त्यांना सांगायचं उद्यापासून लेक्चर अटेंड नाही करायचं, गरज नाही तुमची इथे यायची. सो आर इक्वल टू ए प्लस बी कॉस थीटा, वेर ए ग्रेटर दॅन बी, ए ग्रेटर दॅन बी. ओके, सो फर्स्ट पॉइंट असिमेट्री. सो वेर द कर्व इज सिमेट्रिक, द कर्व इज सिमेट्रिक अबाउट, यस द कर्व इज symmetric about, the curve is symmetric about cos ala manle kay initial time, about initial line, cos ala manle initial line, sin ala tar kay theta equal to pi by 2 ani r square ala tar tumhi vichar karaycha r equal to minus r put kara, theta equal to minus theta put kara. Second point, r equal to 0. So we got that a plus b cos theta is equal to 0. So that equal to b cos theta equal to minus a. So that is the cos theta is equal to minus a by b. So theta equal to what? Cos inverse of minus a by b. So what is the value actually now? Particularly here, a greater than b. So you check your value, take your value. Sanga chala a kay takaycha, chala suppose we take a equal to 3 and b equal to 2. So we got the theta equal to cos inverse of yes minus 3/2. Minus 3/2 we calculate, cos inverse of minus 3/2 calculate karta yeto ka, taka bar calculator varti cos inverse of minus 3/2 मायनस 1.5 टाका बर कॅल्क्युलेटर, सायंटिफिक कॅल्क्युलेटर असेल तर कॉस इनवर्स ऑफ मायनस 1.5 काय तर सांगा. हॅलो, सो कॉस ऑफ मायनस 3/2 काय येत आहे? यश, यश सफिया, यश पटेल, नाही येत आन्सर. आन्सर येत नाहीये म्हणजे एक्झिस्ट होत नाही, म्हणजे नो टँजेंट, नो टँजेंट, नो टँजेंट फॉर ए ग्रेटर दॅन बी पर्टिक्युलरली. हा पर्टिक्युलरली वी पुट, असं नॉट नेसेसरी की बाबा ए इक्वल टू 3 पुट करा, ए इक्वल टू काही व्हॅल्यू पुट करा, बी इक्वल टू काही व्हॅल्यू पुट करा, तुम्हाला जी वाटते ती. फक्त कंडिशन एवढीच आहे की ए ग्रेटर दॅन बी. आलं लक्षात? हॅलो, हे का आलं? टँजेंट नाहीये, टँजेंट नाहीये, कर कसा चेंज होतो ते पण पाहता, टँजेंट नाहीये, कर चेंज कसा होतो ते पण पाहता. थर्ड पॉइंट, टेबल, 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 टेबल काढतो आपण. सो थीटा अँड आर, 0 पाय बाय 2 पाय 3 pi by 2. So when theta equal to 0, when theta equal to 0 काय झालं रे? When theta equal to 0 काय झालं रे? R equal to a plus b, a minus b आणि b, सॉरी आणि a आणि काय ना a, हे व्हॅल्यू आल्या. आलं लक्षात? जस्ट यू हॅव पुट द व्हॅल्यू. नाव वी ड्रॉ द ट्रेस द कर. इथपर्यंत कोणाला काय अडचण आहे का? इथपर्यंत कोणाला अडचण आहे का? नो सर. नंतर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप मध्ये बोलता हे अडचण आहे, आताच बोला जे काय असेल ते. हा, थीटा इक्वल टू 0, थीटा इक्वल टू पाय बाय 2, थीटा इक्वल टू पाय, थीटा इक्वल टू 3 पाय बाय 2. ओके,
आता तुमचा अर्धा कर तर तुम्हाला इजीली अंडरस्टँड झाला असेल. अर्धा कर काय रे बाबा, झिरोला कुठली व्हॅल्यू आहे? मॅक्झिमम ए प्लस बी चे. झिरोला कुठली व्हॅल्यू आहे? ए प्लस बी झिरो. इथे काय फारसा चेंज झाला नाही. इथे काय आहे? ए पाय बाय टू. आणि इथे पण फारसा चेंज झाला नाही. तो काय? तो काय? ए थ्री पाय बाय टू. सो हे जॉईन करून घेऊया. हे जॉईन करून घेऊ. ओके, हे जॉईन करून घेतले. ट्राय टू अंडरस्टँड, दिस इज नॉट सिमेट्री ऍक्च्युली. दिस लुक लाईक सिमेट्री ना. इथपर्यंत तुमचा कव्हर तर सेम आहे. पहा, वरचा पार्ट तुमच्याकडे स्केल आहे. स्केल घ्यायची. माझ्याकडे स्केल आहे का? या स्केल आहे का आमच्याकडे? स्केल नाही आमच्याकडे. ओके, पुढे पुढे. आता इथे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तो तुमचा इथे कर काढलेला. पहा, ह्या ठिकाणी तुमचा टॅन्जंट नाहीच आहे. महाकर असा येईल कारण की थिटाला कुठे टच होतोय ना तो. हा, इथे इथे एक वाक्य लिहा. इथे एक वाक्य लिहा. आहे का जागा? जागा आहे का? वाक्य लिहा. हा, इथे वाक्य लिहा. हिअर आर इज नॉट इक्वल टू झिरो. सॉरी, फॉर थीटा इक्वल टू, फॉर एनी व्हॅल्यू ऑफ थीटा वी डू नॉट गेट आर इक्वल टू झिरो. फॉर एनी व्हॅल्यू ऑफ थीटा, इथे लिहा, इथे लिहा. फॉर एनी व्हॅल्यू ऑफ थीटा, फॉर एनी व्हॅल्यू ऑफ थीटा आर r is not equal to 0, r is not equal to 0, r is not equal to 0, hence curve not passing through, curve not passing through origin, curve origin madhun jat nahiye. Aal lakshat? Hello, are lakshat aala ka mitranno? आता ओरिजिन मधून जात नाही मान्य, पण पुढे थीटा पायला कुठे टच होतोय? पायला कुठे टच होतोय? ए मायनस बी. पण ए मायनस बी कुठे रे? ए मायनस बी कुठे? ए मायनस बी कुठे? ऋषिकेश ते का आला रे? ऋषिकेश जेदे कशाला आला? जेदे ऋषिकेश, ऋषिकेश जेदे आहात का तुम्ही? रोल नंबर 35, रोल नंबर 35 आहेत का तुम्ही तिथे? रोल नंबर 35 आहात. हा, कशाला आला तुम्ही? किती वाजलेत? किती वाजलेत? का आला? लेफ्ट व्हा, गरज नाही तुमची उशिरा यायची. यायचं असेल तर रेग्युलर यायचं, लवकर यायचं. लेफ्ट व्हा, चला नका थांबू. लेफ्ट व्हा, चला लेफ्ट व्हा. मी काढतो तुम्हाला. सो वी आर सी दॅट द कन्सेप्ट आर इक्वल टू. ओके, आता इथे कुठे ए मायनस बी कुठे रे? आता ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली ए प्लस बी एवढा आहे, बरोबर आहे. ए मायनस बी याच्या निम्न तरी असेल ना? हॅलो, ए मायनस बी असेल. ए मायनस बी इथे कुठेतरी असेल ना? इथे कुठेतरी असेल ए मायनस बी. ओके, ए मायनस बी इथे कुठेतरी असेल. ऍज वी कन्सिडर दॅट ए ग्रेटर दॅन बी, ए ची व्हॅल्यू जास्त आहे, बी ची व्हॅल्यू कमी आहे, तो इकडे जाणार आहे. पाहता तुम्ही म्हणताल की सर ए तुम्ही 3 घेतलाय आणि बी 2 घेतलाय, मग ए मायनस बी किती येणार आहे? 1 येणार आहे. 1 कुठे प्रेझेंट आहे? पण इकडे. मग काय सर?
मधी पैरल इमेज का पैरल कारण कर पासिंग थ्रू ओरिजिन कर नॉट पासिंग थ्रू ओरिजिन का इतना कर जा बरबर है कर अल्लाह शब्द हेलो हेलो यस सर यस सर आता शेप का दिला अपन आता शेप का दिला है नॉट पासिंग थ्रू ओरिजिन कर पासिंग थ्रू ओरिजिन नहीं है पास ओरिजिन मधून होत नहीं आणि ए ग्रेटर देन बी जरी असला तर पार्शियल इमेज घेणार आपण वन चा पार्शियल इमेज आलं लक्षात ए प्लस बी चे पार्शियल इमेज ए प्लस बी ची पार्शियल इमेज यस हॅलो अरे अलग लक्षात यस सर ओके मग आता सेम कर कशाचा असेल रे सेम कर कशाचा असणार आहे थ्री प्लस टू कॉस थीटा थ्री प्लस वन कॉस थीटा वगैरे वगैरे म्हणजे ए ग्रेटर दॅन बी तर मला सांगा मायनस मायनस काय थ्री मायनस टू किंवा ए मायनस बी कॉस थीटा कर कसा कसा असेल रे ए मायनस बी कर कसा असेल त्याला फक्त काय करायचं 180 फिरवायचा 180 फिरवायचा बरोबर ना Yes, sir. त्याला फक्त असं फिरवायचं फिरवल्यानंतर कसं होणार अशा प्रकारे येईल ए मायनस बी आलं लक्षात हॅलो ए प्लस बी साईन थीटा कर कसा असेल ए प्लस बी साईन थीटा कर कसा असेल अशा प्रकारे इथून येणार इथून येऊन असं जाणार बरोबर आहे एक्झॅक्टली अपोजिट कसा करणार आहे ए मायनस बी साइन थीटा ए मायनस बी साइन थीटा अल्लाशात अल्लाशात यस सर व्हेरी गुड व्हेरी गुड ओके आता मी पुढचे कर काय देत नाही पुढचे कर तुम्हाला होमवर्कला चालतंय ना रिस्पॉन्ड द्या प्रत्येकाने हॅलो ओके सर ओके सर नाही तर काय झोपलेले जागे व्हा पाऊस येतोय का नाही येत यायलाय ना हा येऊन द्या बाबा येऊन द्या पाऊस पडून द्या कोणाला बोललं तर राग येत असेल तर सांगा बरं तुम्ही बोलणार नाहीये हा खूप हळवे असतात काही काही जण बिंदा सांगा तर आम्हाला बोला जाऊ नका हा अजिबात म्हणजे मला सांगत जावा तुम्ही बोलणार नाही तुम्हाला काय नाही मी आपलं आपलं येत जाईन शिकवत जाईन निघून जात जाईन बाकी सारखं करत जाईन मी ओके बिंदा सांगत जा मला काय प्रॉब्लेम नाही सर अजिबात बोलायचं नाही आम्हाला इथून पुढं नाही बोलणार तुमचं आमचं नातं काय बरोबर आहे ना हाडलं किती दिवसात राहिलंय 7 तारीख आज हाडली 31 दिवस मी तुम्हाला आणखी शिकवेल त्यानंतर मी कोण आणि तुम्ही कोण तुमच्या माझ्या मोबाईल मधून तुमच्या ऑटोमॅटिक पुढच्या महिन्यात 10 तारखेनंतर ऑटोमॅटिक तुमचे नंबर डिलीट होतील डेटले 15 तारखेपर्यंत 15 तारखेनंतर ऑटोमॅटिक तुमचे नंबर डिलीट होतील माझ्या मोबाईलमधून ओके सो ही माझं दरवर्षी थिअरी आहे पुढे जाऊ का हॅलो वन मिनिट ओके ओके
पुढे पुढे जाऊ का? यस सर. ओके 6-1 आर इक्वल टू 3+2 कॉस थीटा. दिस इज फॉर युअर होमवर्क. 7th आर इज इक्वल टू 4+3 साइन थीटा. 8th आर इज इक्वल टू 3-2 साइन थीटा. आर इक्वल टू 4-3 कॉस थीटा. दिस इज द फोर्थ. आणखी आपण एक्झाम्पल भरपूर तयार करू शकतो. तयार करायचेच म्हणले तर a+b साइन थीटा, a-b साइन थीटा, a-b कॉस थीटा, वेअर a ग्रेटर दॅन b. ओके, वेअर a ग्रेटर दॅन b. यस रोहिणी. रोहिणी यस. ओके नंतर कर इज सेम. कर सेम येणार आहे, फक्त ए च्या जागेवर 3 येणार आणि बी च्या जागेवर a+b च्या जागेवर 5, a-b च्या जागेवर 1 येणार. एवढंच आहे, बाकी काय नाही. आलं लक्षात रोहिणी? कर इज सेम. कर इज सेम जो आपण आधीचा काढलाय ना, कुठला काढलाय? a+b सेम व्हॅल्यू, फक्त मी पर्टिक्युलरली ए आणि बी ची व्हॅल्यू पाडल्या का टाकल्यात. तर कर इज सेम. आलं लक्षात? हॅलो, जवळपास प्रत्येक कर्वला टँजंट येत नाहीये. ए ग्रेटर दॅन बी ला टँजंट येणारच नाहीये, शक्यतो येणार नाही. डिपेंड ऑन द व्हॅल्यू ऑफ ए अँड बी. बाबा 4-2 असेल तर कदाचित, 4-2 असेल तर येणार नाहीये टँजंट, शक्यतो येणार नाहीये. तर सेम पार्शियल जर विचार केला तर हा कर कसा असेल? हा कर असा असेल पहा, हा कर असा असेल, हा कर असा असेल. बरोबर आहे. हा कर कसा असेल? अशा प्रकारे. बरोबर आहे. हा कर कसा असेल? मायनस आहे. एक्झॅक्टली अपोजिट, म्हणजे तिथून असा येऊन असा येणार. हा कर कसा असेल? 4-, ना? एक्झॅक्टली अपोजिट. ओके, लक्षात? हॅलो, युअर व्हॉइस इज नॉट कमिंग रोहिणी. जस्ट चॅट इन चॅट बॉक्स. हॅलो का? हॅलो हॅलो हॅलो. ओके, सो जस्ट आय विल शेअर दॅट अनदर स्क्रीन. जस्ट वेट.
just a bit, but open, try. Okay. So all of you see this screen? Yes, sir. Okay. आता हे पहा हिने टाकलेलं ह्याच्यामध्ये पहा चेंज काय रे या ठिकाणी पहा बरं का कोणाचा हा किरकल किरकल लक्ष दे या ठिकाणी हा पॉईंट कसा होणार आहे असा होणार आहे बरोबर आहे आणि इथून तुम्ही जे काढलाय ओके ठीक आहे इथून जो भाग दिलाय ठीक आहे असा येऊन इथे टच होऊन असं येणार आहे हा लक्षात किरकल हॅलो हा लक्षात चेंजेस हॅलो येस सर ओके व्हेरी गुड त्यानंतर पुढचा कर इथं पण सेम तिथे चेंजेस करा या ठिकाणी इथे थोडासा भाग दिला ओके ठीक आहे गुड इथे गुड आहे इथं थोडासा हा जो आलाय त्याला डायरेक्टली थोडासा टच करा आणि मग पुढे न्या पुढे कृष्णा कृष्णाचा नाही ओके ठीक आहे कृष्णा ठीक आहे तरी पण इथे इथे चुकले कृष्णा या ठिकाणी हा थोडं इनलार्ज होते का पहा तुम्ही ओके सर हा लक्षात कृष्णा या ठिकाणी ओके सर पुढे हा ओके ठीक आहे प्रीती पण जरा शेप व्यवस्थित काढा प्रीती ठीक आहे या ठिकाणी रोहिणी ठीक आहे रोहिणी तर फक्त एंडला फक्त टच करा सर हा लक्षात हॅलो पॉइंटर दिसतोय माझा यस सर ओके पुढे ओके ठीक आहे शरीव ठीक आहे आदित्य हा आदित्य बघ आदित्य चेक कर खूपच एंडला इथे काय केलं डायरेक्टली तू इथे येऊन थांबलाय असं नको व्हायला ना या ठिकाणी टँजेंट आहे टँजेंट म्हणजे कशी गेली पाहिजे हा जो पॉइंट आहे या पॉइंटला टच झाली पाहिजे टँजेंट प्रत्येकासाठी बरं का टच होऊन पुढे जाऊन असं निघली पाहिजे बाहेर हल्ला सर हॅलो आपलं मराठी मधलं सहा आला पाहिजे मराठी मधला सहा हा कसा हा असा काढताय असं कोणी काढत नाही सहा इंग्लिश मधला तीन नाही काढत आपल्याला बरोबर आहे हा लक्षात हा नका काढायचा हा काढायचा ओके सो आदित्य जस्ट चेक द करेक्शन देन विशाल सर वैष्णवी ठीक आहे या ठिकाणी थोडस टँजेंट आला इथे व्यवस्थित पण पहिला करला थोडं टँजेंट हे झालं ओके श्रुती ओके ठीक आहे ठीक आहे त्यानंतर अडसूळ अभिषेक हा अभिषेक अभिषेक अडसूळ यस सर काल चूक कुठे झाली हा कुठे झाली सांग बरं जॉईन होताना सर टर आला पाहिजे आणि ह्या ठिकाणी टँजेंट आला पाहिजे बरोबर आहे इथे टर झाला पाहिजे हा डायरेक्ट असं नको हा चेंज करा पेन्सिलने काढलं असेल गुड त्या ठिकाणी तुम्ही टँजेंट लिहिलंच नाही का रे काही तर महत्वाचं वर्ड तुम्ही देतच नाही हे करताय माझ्यापेक्षा शॉर्टकट मारताय तुम्ही तर अरे आत्ता समजलं नंतर वाचताना कळणार नाही बरं ओके पाटील जस्ट चेंज हिअर तिथे चेंज करा फक्त ओके प्रथमेश ओके अरे व्यवस्थित प्रथमेश अरे ठीक आहे इथे दत्ता दत्ता काय एंडला फक्त कर दे दत्ता एंडला फक्त कर दे हा ओके कापसे ठीक आहे यश ठीक आहे ओम टँजेंटला करतो ओम व्यवस्थित दे ओम माळी ठीक आहे जास्त फुगलाय ओके ठीक आहे पृथ्वीराज ओके ठीक आहे ओके पृथ्वीराज जरा व्यवस्थित शेप ना पृथ्वीराज आला सर पृथ्वीराज आहे का यस सर राज व्यवस्थित आहे फक्त ठीक आहे कोणी वस्तू आणखी ना ओके
ओके प्रमोद ने आता पाठवले काय ठीक आहे प्रमोद प्रमोद फक्त नाव द्याला हॅकरचं नाव काय प्रमोद फक्त नाव दे आर इज इक्वल टू ए टाइम्स वन मायनस कॉस थीटा असं नाव दे फक्त नंतर तुम्हाला क्लिअर होईल ओके प्रमोद यस सर ओके ठीक आहे ओके नवीन टाक काढलेला टाकला तू ओके नो यश यश दिस इज नॉट फॉर यू ग्रुप हा ग्रुप त्यासाठी नाही यश ओके सो वी स्टॉप ते आहे पण क्वेश्चन ते सगळे हायर लेवलचे क्वेश्चन आहेत यश असून दे सो वी स्टॉप हिअर ऑल ऑफ यू अंडरस्टँड दिस स्टील या three question are remaining from the polar form then we stop here okay we stop for the polar form after next lecture we are just three question remaining so we stop here sagana kal kay problem kay adjan no sir okay so we stop here